Hello, good morning to all. I am Mrs. Sangude, your English teacher. Today we are going to see a poem. The title of the poem is Upon Westminster Bridge. It is composed by William Wordsworth. As you all of you knows that William Wordsworth is well known for his nature poems. Today we are going to see that poem, that is Upon Westminster Bridge, is also a nature poem. आज जी आपण पोएम पाहणार आहोत ती पोएम आहे अपॉन वेस्टमिन्स्टर ब्रिज, की जी विल्यम वर्ड्सवर्थ यांनी लिहिलेली आहे. पोएमच्या टायटलवरूनच तुमच्या लक्षात येत असेल की ही पोएम एका ब्रिजच्या संदर्भात आहे. बिफोर गोइंग टू सी द ॲक्च्युअल पोएम, on your textbook, in your textbook on page number 81 there are some questions under the section of icebreakers. प्रत्यक्ष पोएम सुरू करण्यापूर्वी आपल्या टेक्स्टबुकमधील पेज नंबर 81 वर काही क्वेश्चन्स आहेत आईस ब्रेकर्स म्हणून. ते क्वेश्चन्स पहिल्यांदा आपण पाहूयात. सी द फर्स्ट क्वेश्चन. A bridge connects people at either sides of river or valleys in cities or villages. Discuss with your partner the importance of a bridge to both the cities and the villages and complete the table. What is the question? आपल्याला सर्वांना माहिती आहे की ब्रिज दोन ठिकाणांना जोडतो. मग ती दोन ठिकाणं शहरातली असू देत किंवा खेड्यातली असू देत. शहरासाठी ब्रिजचे फायदे जसे आहेत तसेच खेड्यांसाठी सुद्धा ब्रिजचे फायदे आहेत. अशाच प्रकारचा एक टेबल खाली दिलेला आहे की ज्याच्यामध्ये आपल्याला इम्पॉर्टन्स ऑफ ब्रिज टू बोथ द सिटीज अँड द विलेजेस लिहायचे आहेत. I'm going to just discuss the importance of that importance of bridge according to the cities as well as villages. There are some common benefits or importance of bridge to both. काही फायदे जे आहेत ते दोन्ही ठिकाणांसाठी किंवा दोन्ही प्लेसेससाठी समान महत्त्वाचे आहेत. फॉर एक्झाम्पल, to help to cross the road, it is common to both. आपण एखादा रोड क्रॉस करण्यासाठी, मग तो खेड्यातला असू देत किंवा शहरातला असू देत, त्यासाठी आपण ब्रिजचा वापर करतो किंवा ब्रिज त्यासाठी महत्त्वाचा असतो. सेकंड कॉमन इम्पॉर्टन्स, ट्रान्सपोर्टेशन. सेकंड कॉमन इम्पॉर्टन्स, ट्रान्सपोर्टेशन. As you know, for the transportation we need road and bridge also. Bridge is important for transportation for the both places. Number 3, medical and educational facilities for villages. Medical and educational facilities for villages. आपल्याला माहिती आहे की शहरामध्ये खूप मोठ्या प्रमाणात मेडिकल आणि एज्युकेशनल फॅसिलिटीज असतात आणि त्या मिळण्यासाठी आपल्याला पुलाचा वापर किंवा पूल असणं अत्यंत आवश्यक आहे. काही वेळेला पुलाच्या अभावी या सुविधा आपल्याला मिळू शकत नाहीत. नाव देर आर सम इम्पॉर्टन्स रिगार्डिंग विलेजेस. फर्स्ट वन, शॉर्टन डिस्टन्स. अंतर कमी करण्याचं काम किंवा वेळ वाचवण्याचं काम पूल करत असतो. नंबर नेक्स्ट, अवायबिलिटी ऑफ लँड्स. द सेकंड इम्पॉर्टन्स टुवर्ड्स villages is availability of lands.
इथे आपल्याला एक उदाहरण तुम्हाला मी सांगू इच्छिते की बऱ्याचदा बरीचशी खेडी, बरीचशी गावं नदीच्या किनारी वसलेली असतात आणि तेथील लोकांची शेती ही नदीच्या पलीकडे आसपास असते. शेती करण्यासाठी किंवा शेतामध्ये विविध पिकं घेण्यासाठी नदीवरून ओलांडून जाण्यासाठी ब्रिजचा वापर मोठ्या प्रमाणात केला जातो आणि त्याच्यामुळे शेतीची उपलब्धता किंवा त्या लँडची उपलब्धता सहजपणे होणं शक्य होतं केवळ ब्रिजमुळे. अँड नंबर नेक्स्ट, सेव्ह टाईम. इट सेव्स टाईम. These are the importance of bridge to both the cities and the villages. ओके, तुमच्या लक्षात आलं असेल आता की पुलाचं महत्त्व हे सिटीजसाठी जेवढं महत्त्वाचं आहे तेवढंच विलेजेससाठी सुद्धा महत्त्वाचं आहे. अँड देर आर सम कॉमन इम्पॉर्टंट, दॅट इज ट्रान्सपोर्टेशन, देन सेव्स टाईम, इन्क्रीज कॉन्टॅक्ट्स. दीज आर द कॉमन इम्पॉर्टन्स ऑफ अ ब्रिज. Now see the second icebreaker. What is the question? Building a bridge needs careful planning. Think about what goes on before the actual construction begins. I once again repeat that question. See on page number 81. Please students, open your books on page number 81 and you can also see in your book that the second activity. What is the second activity? Building a bridge needs careful planning. कोणताही पूल बांधताना काळजीपूर्वक नियोजन असणं अत्यंत आवश्यक असतं. पुढे काय म्हटले बघा, थिंक अबाउट व्हॉट गोज ऑन बिफोर द ॲक्च्युअल कन्स्ट्रक्शन बिगिन. प्रत्यक्ष कन्स्ट्रक्शनला सुरुवात होण्यापूर्वी, म्हणजे एखादा पूल, एखादा रस्ता किंवा एखादी वास्तू बांधण्यापूर्वी कोणत्या कोणत्या प्रकारचं नियोजन आवश्यक असतं. आपल्याला कोणतीही वास्तू उभारायची असेल तर आपण कुठलाही निर्णय पटकन घेऊ शकत नाही, त्यासाठी पूर्वतयारीची गरज असते. तसं इथं ब्रिज बांधण्यासाठी कोणकोणत्या प्रकारच्या पूर्वतयारीची गरज असते हे तुम्हाला इथे लिहायचं आहे. वन इज गिवन टू यू in your book. What is that? Proper planning. कुठलीही गोष्ट, कुठलाही समारंभ, कुठलंही बांधकाम करताना आपल्याला प्रॉपर प्लॅनिंगची आवश्यकता असते. कोणतंही टास्क यशस्वीपणे पूर्ण करण्यासाठी प्रॉपर प्लॅनिंगची आवश्यकता असते. तसंच इथेही पहिला पॉईंट आहे प्रॉपर प्लॅनिंग फॉर द ॲक्च्युअल कन्स्ट्रक्शन्स. प्रॉपर प्लॅनिंग इज इसेन्शियल. आता ह्या प्रॉपर प्लॅनिंगमध्ये काय येतं बघा. नंबर 2, सिलेक्शन ऑफ कपेबल अँड क्वालिफाईड इंजिनियर. सिलेक्शन ऑफ कॅपेबल अँड क्वालिफाईड इंजिनियर. दुसरं प्लॅनिंगमधला दुसरा महत्त्वाचा भाग म्हणजे आपल्याला तो पूल बांधण्यासाठी समर्थ आणि क्वालिफाईड इंजिनियरची निवड करणं आवश्यक आहे. नंबर 3, अवेलेबिलिटी ऑफ फंड्स. दॅट इज व्हेरी मच इम्पॉर्टंट इन प्रॉपर प्लॅनिंग. विदाउट मनी वी कांट डू एनिथिंग. वी कांट बिल्ड, वी कांट कन्स्ट्रक्ट. सो there is a need of too much funds, and that is the important thing, the important planning before actual construction begins. And last one, then you can build actual pool, actual bridge. तुमच्या आता हे लक्षात आलं असेल. Now see the third activity. What is the third activity? What is the third icebreaker? I read the question. You might have visited a bridge. Complete the web describing the sights you could see from the beach. I once repeat. You might have visited a bridge. Complete the web describing the sights you could see from the bridge. काय क्वेश्चन आहे पहा. तुम्ही एखाद्या पुलाला कदाचित भेट दिली असेल तर खाली एक वेब दिली आहे. त्या वेबमध्ये आपल्याला पुलावरून दिसणारे साईट्स म्हणजे दृश्य, तुम्हाला पुलावरून काय काय दिसलं
ते तुम्हाला त्याच्यामध्ये लिहायचं आहे. युअर आन्सर माइट बी डिफरंट टू मी बिकॉज युअर पर्सनल एक्सपिरियन्स might be different. See, I discuss some sites that I can see, that I can be seen from a bridge. I can see boat and ships. I can see fishermen. I can see pleasant atmosphere. Even I can see waterfront also, trees, river, flowers, gardens, vehicle, train. These are the some sights. It might be seen from a bridge. As I told you, your answer might be different to me. Here also I write some sights. These are boats, ships, river, trees, flower, different places also, etc., etc. Now see on your screen there are two pictures of a bridge. Now you can easily understood that what sights that can be seen from a bridge. पुलावरून तुम्हाला कोणकोणत्या गोष्टी दिसू शकतात. आता इथे दोन पूल आहेत. एक पूल मी मुद्दाम शहर वस्तीतला घेतलेला आहे की ज्या ठिकाणी शहराची वस्ती आहे, आणि दुसरा पूल मी घेतलेला आहे तो म्हणजे निसर्ग सौंदर्याच्या किंवा निसर्गाच्या सानिध्यातला, जिथे कोणत्याही प्रकारची मानवी वस्ती नाही. आता दोन्ही पुलांवरून दिसणारे दृश्य might be different. See the first bridge. या पुलावरून तुम्हाला बघा काय काय दिसत आहे. वेगवेगळ्या इमारती दिसत आहेत, त्यानंतर व्हेकल्स दिसत आहेत, गाड्या दिसत आहेत, त्याच्यानंतर एक नदी दिसते की ज्या नदीवर हा पूल बांधलेला आहे, त्यानंतर साईडला रोड दिसतोय. इन द नेक्स्ट पिक्चर इथे त्या प्रकारचा कुठल्याही प्रकारचा देखावा नाही आहे. इथे फक्त तुम्हाला काय दिसत आहेत, फ्लावर्स, ट्रीज, गार्डन टाईप नेचर इज देअर. दॅट मीन्स यू कॅन सी दॅट टाईप ऑफ साइट्स फ्रॉम अ ब्रिज. ओके, हे झाले आईस ब्रेकर्स. आपल्या या पोएमसाठी 3 क्वेश्चन्स आईस ब्रेकरचे होते, ते आपण तिन्ही डिस्कस केलेले आहेत. You can take notes in your notebook also for your better understanding. या ज्या मी आत्ता डिस्कस केलेल्या गोष्टी आहेत तुम्ही त्या तुमच्या वहीमध्येही लिहू शकता, नोट्स म्हणून तुम्ही त्या वापरू शकता. ओके, नाव इट इज टाईम टू नो अबाउट पोएट. As you know, the name of the poem is Upon Westminster Bridge, and it is composed by William Wordsworth. मी आधीही सांगितलं आहे की ही पोएम जी आहे ती विल्यम वर्ड्सवर्थ यांनी लिहिलेली आहे. आता या कवीचा परिचय आपण थोडक्यात पाहूयात. विल्यम वर्ड्सवर्थ बॉर्न ऑन एप्रिल 7, 1770. त्यांचा जन्म कधी झालेला आहे? April 7, 1770. Second important thing is that he was a major English romantic poet at his time. William Wordsworth was well known as a romantic poet. Next, honored as a poet laureate of the United Kingdom in the court of Queen Victoria from 1843 until his death on 23 April 1850. हा सन्मान मरेपर्यंत त्यांना दिले गेलेला होता. विल्यम वर्ड्सवर्थ
यांच्याबद्दल मी आधीही सांगितलं आहे की यांना रोमॅन्टिक पोएट म्हणूनही ओळखलं जातं. त्याचबरोबर यांच्या बऱ्याचशा पोएम ज्या आहेत या निसर्गावरच आधारित आहेत, निसर्गाचं वर्णन करणाऱ्या आहेत. ही पोएम देखील त्यांनी लिरिकल बॅलाड्स नावाच्या एका पोएम कलेक्शनमधून घेतलेली आहे. अँड द पोएम अपॉन वेस्टमिन्स्टर ब्रिज is one of the best example of his romantic poems. ही जी पोएम आहे ती पोएम त्यांनी लिरिकल बॅलाड्स या त्यांच्या पोएम कलेक्शनमधून घेतलेली आहे आणि बेस्ट एक्झाम्पल ऑफ हिज रोमॅन्टिक पोएम्स. दॅट पोएम इज अ बेस्ट एक्झाम्पल ऑफ हिज रोमॅन्टिक पोएम्स. ही पोएम एक रोमॅन्टिक पोएममधली एक त्यांचं एक्झाम्पल आहे. Before going to start actual poem, we have to see about the title of the poem. What is the title of the poem? Title काय आहे पोएमचं? Upon Westminster Bridge. That means it is a name of a bridge and the poet is upon that bridge. Before going to see title, see about poem. The poem is a Petrarchan sonnet. ही एक सॉनेट आहे. कवितेचे जे वेगवेगळे प्रकार आहेत त्या वेगवेगळ्या प्रकारांपैकी ही एक सॉनेट आहे. आणि ही ॲज यू ऑल ऑफ यू नोज दॅट सॉनेट इज ऑफ 14 लाईन्स. किती लाईन्सची असते सॉनेट? 14 लाईन्सची असते. इट मे बी डिवायडेड इंटू two sections, that is octave and sestet. Octave means observation and sestet means conclusion. The poem is also one kind of sonnet. And what is the title? Upon Westminster Bridge. The title itself reveals, describes views of London from Westminster Bridge. Title itself reveals, describes views of London from Westminster Bridge. या टायटलमधून आपल्या निश्चितपणे लक्षात येतं की वेस्टमिनिस्टर ब्रिजवरून कवीनं जे काय काय पाहिलं, जे काय व्ह्यूज त्याला दिसले, पर्टिक्युलरली ऑफ लंडन सिटी, लंडन शहरामधले डिस्क्राईब तरी केलेले आहेत. नाऊ सी, one question might be raised in your mind, that is, where is that Westminster Bridge? हा वेस्टमिनिस्टर ब्रिज हे तर तुम्हाला समजलं की हे एका ब्रिजचं नाव आहे. परंतु तुमच्या मनात निश्चित प्रश्न उत्पन्न झाला असेल किंवा निर्माण झाला असेल की हा वेस्टमिनिस्टर ब्रिज नेमका आहे तरी कुठे? तर हा ब्रिज कुठे आहे बघा. वेस्टमिनिस्टर ब्रिज इज अ ब्रिज ओव्हर थेम्स रिव्हर इन लंडन. थेम्स इज अ नेम ऑफ द रिव्हर. जशा आपल्या भीमा, गंगा, गोदावरी, दीज आर द नेम ऑफ इंडियन रिव्हर्स. या जशा आपल्या भारतामधल्या विविध पवित्र अशा नद्या आहेत तसेच इंग्लंडमधील ही एक नदी आहे की जिचं नाव आहे थेम्स. ह्या थेम्स रिव्हरवर बांधलेला हा वेस्टमिनिस्टर नावाचा ब्रिज आहे. आता हा कोणकोणत्या दोन ठिकाणांना लिंक करतो? तर वेस्टमिनिस्टर ब्रिज लिंकिंग वेस्टमिनिस्टर टू लॅम्बेथ. Westminster is also itself a name of a city and Lambeth is also a city. Both are linked by that Westminster Bridge. आणि या ब्रिजच्या संदर्भातील ही पोएम असलेली आपल्याला दिसून येते. Before going to study poem, see in short about the poem. There is a message Wordsworth wants to give us, that is, London is a beautiful city in its natural setting.
And one thing he mentioned here, that poem is written before industrial revolution. कोणत्याही प्रकारचे इंडस्ट्रियल रिव्होल्यूशन म्हणजे क्रांती, कोणत्याही प्रकारची औद्योगिक क्रांती होण्याच्या पूर्वी ही कविता त्याने लिहिलेली आहे. म्हणजेच in that poem the poet was enthralled by the panoramic landscape, beauty, calm and quiet nature before him, because it is a time of before industrial revolution. And this poem was first published in the collection of poems in 2 volumes in 1807. In this way, in today's period, what you have seen? Icebreakers of that poem. There are 3 questions. We have discussed all that 3 questions. आपण 3ही क्वेश्चन डिस्कस केलेले आहेत. त्याच्यानंतर तुम्ही काय अभ्यासलात किंवा काय शिकलात आजच्या लेसनमधून, पिरियडमधून? अबाउट पोएट and about the title of the poem. So let us conclude all these things in a brief. William Wordsworth was well known as romantic poet at his time, as well as he was honored poet laureate in the court of Queen Victoria. As he was well known as romantic poet, he is also well known for his nature poem, and Upon Westminster Bridge is also one kind of nature poem. I think it is enough for your better understanding. In the next video, in the next lecture, we will see the actual poem and line to line explanation. Students, if you have any problem, if you have any query, then ask me in your comment box. जर तुम्हाला काही शंका असतील, काही प्रश्न उपस्थित झाले असतील, ते मला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून विचारू शकता. ओके, थँक यू. स्टे होम, स्टे सेफ.